नमस्कार, माझं राम यादव, मी साई मशिनरी मिरज गेतून आहे. क्रॉप टायगरचे फोटो दिला आहे बुवा साहेब नावाने, म्हणजे तुम्हाला मशीन दिलं आहे क्रॉप टायगर 40. तुम्हाला या मशीन बद्दल काय काय वाटतं नेमकं? ह्या मशीनचं वैशिष्ट्य म्हणजे हे जे कटर आहे जे 8 फुटाचं पुढचा कटर हा 8 फुटांतर आहे, त्यामुळे रस्त्याने कुठे बी जाताना हे सहज जाऊ शकतं. कसल्या बी रानामध्ये न्यायला छोट्या छोट्या रानामध्ये तुम्ही घालू शकता. हा, कुठे बी न्यायला हे सोपं पडतं. आणि याने जे धान्य केलं जातं ते सर्व प्रकारचे धान्य हे व्यवस्थित होते त्याच्यामध्ये. हा, तूर, हरभरा, गहू सगळं व्यवस्थित व्यवस्थित प्रकार केलं जातं. हे मशीन चालण्यास रस्ते हे सगळे छोटे असले तरी चालतंय. आणि ह्याच्यामधून जे धान्य केलेलं जातं ते व्यवस्थित एकदम सुटेबल सगळे व्यवस्थित होत आहे. हा, आणि ह्याच्यामधून जे काडी कचरा ते सगळं एका साईडला वेगळ्या साईडला पडले जाते ते. आणि याच्यामधून हे आपल्या शेतामधून जरी चालताना हे असं बंद अवस्थेत ठेवलं तरी ह्याच्यामधून धान्य खाली पडत नाही, त्याच्यामुळे ते बी सोपं आहे. झाडाच्या कडाने खेटून घ्यायला व्यवस्थित घ्यायला येतं तिथून. हा, अजून या साईडला काय आणि झालेला जे मालाचा जे कचरा आहे तो शेवट जो बारीक जो भुसकडे जाते बाहेर पडला जाते. हा, ह्याच्यातून शेवटी बाहेर पडला जातो शेवट. आणि चालण्यास चालण्यास सगळ्या शेतीमध्ये हे चालण्यास छोट्या छोट्या रामात तुमचं ते जाऊ शकते. हा, लोकांची आता शेती सगळी विभागलेली आहे, थोडी छोटे त्यासाठी जाण्यासाठी छोट्या छोट्या रानामध्ये जायला हे व्यवस्थित आहे. ओके ओके, थँक्यू. इसकी क्वालिटी टायर की कैसी क्वालिटी इसकी अभी? अभी अच्छी है उसकी क्वालिटी. अच्छी क्वालिटी. हाँ, आगे वाली की टायर आगे कंपनी कौन सी है इसमें? कंपनी कौन सा है इसमें? इसमें टायर वाली जो कंपनी है कौन सी कंपनी का टायर है इसको बैठा है? कंपनी बीकेटी. बीकेटी वाले भाई. हाँ, बीकेटी वाले टायर. ये जो डीजल टैंक है, डीजल टैंक, डीजल टैंक यहाँ पे. हाँ, यहाँ पे. अच्छा, ये डीजल टैंक ही? हाँ जी. कैपेसिटी कितनी है जी डीजल टैंक? 100 लीटर. 100 लीटर कैपेसिटी का. हाँ, ओके ओके ओके. शंभर. तुम्हाला ॲव्हरेज किती पडतं? म्हणजे तुम्ही गहू काढता समजा धान्यातून शेतामधून, तुम्हाला सर ॲव्हरेज किती लागतं? म्हणजे डिझेल किती लागतं तुम्हाला? किती वेळा मग तुम्ही ते काढू शकता? म्हणजे तुम्ही आत्तापर्यंत काढले ना गहू, तुम्ही तो काढला अर्धा एकरचा, त्याला वेळ किती लागतो? वेळ 15 मिनिटात. अर्धा सर तुम्ही एक तासामध्ये? हा, एक तासाच्या आत एक कर म्हणजे गहू. हा हा, गहू. ओके, करतो जाऊ का? ठीक आहे सर. याच्यामध्ये तुम्ही जे तूर वगैरे केली, तुरीची क्वालिटी कशी झाली? याच्यामध्ये क्वालिटी कशी झाली? याच्यामध्ये 12 क्विंटल गहू बसते. हा, 12 क्विंटलची क्षमता असणारी याच्यावर टाकी दिलेली आहे. आणि ते जे केलेली तूर आहे ना ती बी व्यवस्थित एकदम स्वच्छ प्रकारचा माल. हा, माल होतो एकदम हे व्यवस्थित धान्य केलं जातं याच्यामध्ये. किसान भाइयों, अगर आप जी मशीन लेना चाहते हैं या लेने के बारे में सोच रहे हो तो क्लास कंपनी की हार्वेस्टर आप साई मशीनरी मिर्जगांव महाराष्ट्र में ले सकते हैं. आपको महाराष्ट्र कंपनी के जो नंबर है साई मशीनरी के आपको वीडियो के नीचे मिल जाएंगे. और किसान भाइयों को एक बात तो आपको मैं फिर बताना चाहता हूँ कि महाराष्ट्र में साई मशीनरी के पास आपको 8 लाख की सब्सिडी है जो आपको मिलने वाली है. 8 लाख तक आपको यहाँ से मिलेगा. 8 लाख तक की सब्सिडी आपको यहाँ से मिलने वाली है. और दोस्तों, ऐसी और वीडियो देखने के लिए विश्वकर्मा दलबा यूट्यूब चैनल को जरूर सब्सक्राइब करें. धन्यवाद.